कोकणला निसर्गाने भरभरून दिले आहे। निसर्गाचे वैभव असलेल्या या कोकणात विनाशकारी प्रकल्प का मारायचे? राज्यकर्त्यांना देशबांधवांची ओळख नाही अशी टीका करताना आगामी लोकसभा जिंकणारच पण महाराष्ट्रावर भगवा फडकवणार असल्याचा निर्धार शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आंगणेवाडी येथे केला। महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या वतीने आंगणेवाडी येथे आयोजित 5 दिवसीय भव्य जिल्हास्तरीय कृषी महोत्सवाचे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शुक्रवारी थाटात उद्घाटन करण्यात आले। यावेळी उद्योग मंत्री सुभाष देसाई, मुंबई स्थायी समिती अध्यक्ष रमेश कोरगावकर, वित्त व गृह राज्यमंत्री दीपक केसरकर, खासदार विनायक राऊत, खासदार अरविंद सावंत, आमदार वैभव नाईक, शिवसेना सचिव मिलिंद नार्वेकर, जिल्हा संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर उपस्थित होते। कृषी महोत्सवातील 200 स्टॉलना भेट देत उद्धव ठाकरे यांनी कृषी प्रदर्शनाच्या आयोजनाचे विशेष कौतुक केले। जगभरातले काय उद्योगपती वगैरे तिथे आले होते। अनेकांना त्यांनी सांगितले की तुम्ही आता आमच्या देशामध्ये या, पण आपल्या देशामध्ये आपला देशबांधव काय करतो आहे आणि ते माझ्या जगाच्या पातळीवरती कसं पोहोचवता येईल ह्याचा विचार करणारा नेता आणि पंतप्रधान हा आज आपल्या देशाला पाहिजे। माझ्या देशात काय होते, माझं कोकण काय आहे, माझ्या कोकणाची ताकद काय आहे आणि साध्या साध्या गोष्टी आहेत। निसर्गाने आपल्याला खूप काही दिलेलं आहे, पण त्याचा उपयोग आपण काय करतोय सारी गोष्ट आहे। मी आता बघितलं की त्या शाळेचं ते काथ्या तुम्ही काढताय। आपल्याकडे एक वाक्प्रचार आहे, काथ्याकूट। नुसतं चर्चेचा काथ्याकूट करत बसायचं, त्यात निष्पन्न काय नाही, कारण चुकलेला काथ्या असतो, किती कुठला तरी काही निघत नाही त्यातून। पण इथे मी बघितलं म्हणजे आता मी व्यासपीठावरती बसल्यानंतर मला कोणीतरी विचारलं नारळ पाणी पिणार का? पण नारळाचं पाणी आणि खोबरं, त्या करवंट्यांचं काय करायचं आणि काथ्याचं काय करायचं, पण त्या काथ्यापासून काय काय करू शकतो हे इकडे बघितल्यानंतर खरंच थक्क व्हायला होतं। साधा प्रकार आहे तो, काथ्या काढल्यानंतर त्याचं ते एक ते प्रकार मी बघितले। मग पाय पुसण्यापासून अंगात घालण्याच्या जॅकेटापर्यंत, खतापासून ते अक्षरशः आपल्या गादी किंवा गिरद्यांमध्ये त्याच्यात जो काही लागतो तो सगळा काथ्या, ह्या अशा अनेक असंख्य गोष्टी त्याच्यापासून केल्या जातात। आणि हे मला असं वाटतं दीपक भाई तुम्ही आणि देसाईसाहेब तुम्ही, विनायक राऊत आणि सगळ्या मंडळींनी आता हे इकडे दौंड इकडे तर सुरू झाले ना आपल्याकडे, किती केली? 12 केंद्र कोकणात, सिंधुदुर्गामध्ये। मला तुमचं अभिनंदन करायचं, खरंच करायचं, कारण कोकण म्हटल्यानंतर नारळ आला, मासे आले, सगळ्या गोष्टी आल्या, पण त्याचा वापर आपण किती करतोय तो जर का अर्धवट करून सोडून दिला तर निसर्ग म्हणेल अरे याला कळलंच नाही याला काय दिलेलं आहे। आणि असं हे सगळं निसर्गाचं वैभव आपल्याकडे असताना आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करून नवीन नवीन फॅड काहीतरी परदेशात काय चालले ते इकडे आणायचं। म्हणजे मगाशी मी त्या उपजिल्हा रुग्णालयाचं भूमिपूजन करताना बोललो ना की हा सगळा आपल्या निसर्गाने देणं दिलेला कोकण आहे। समुद्र किनारा आहे, नारळ आहे, सगळ्या गोष्टी आहेत, आंबा आहे, कोकणचा आंबा, रत्नागिरीचा आंबा, देवगडचा आंबा, हापूस म्हटल्यानंतर जगात कुठेही कितीही आंबे पिकवा तुम्ही, पण देवगडच्या हापूसची जी चव आहे ती किती त्याच्यात काही खट टाका काही टाका त्याला ती चव येणं, ती सर येणं शक्य नाहीये। आणि मग असं आपल्याकडे असलेलं निसर्गाचं देणं हे दुर्लक्षित करायचं आणि विघातक प्रकल्प, विनाशकारी प्रकल्प आमच्या माथी मारायचे, हे बघितल्यानंतर खरंच मला कळत नाही राज्यकर्त्यांना आपल्या देशाची ओळख झालेली की नाही झालेली, आपल्या देशबांधवांची आणि त्यांच्या कष्टाची काय किंमत त्यांना आहे की नाहीये। आणि म्हणून मला खरंच आजचा हा योगायोग हा एक वेगळं काहीतरी त्याच्यामध्ये संकेत आहे। मातेचे आशीर्वाद तर घेणार, पण त्याच बरोबरीने संपूर्ण राज्यात जो आपण शेतकऱ्यांचा प्रश्न घेतलेला आहे त्या शेतकऱ्यांच्या सगळ्या उपयोगी पडणाऱ्या वस्तूंचं, गोष्टींचं प्रदर्शन आणि त्या प्रदर्शनाचं उद्घाटन मला करण्याचं तुम्ही आमंत्रण दिलं, खरंच मी तुमचा आभारी आहे। तुम्हाला सगळ्यांना मी शुभेच्छा देतो। तुमच्या मनातल्या ज्या ज्या काही भावना आहेत, जी काही साखळी असतील, ज्या काही मागण्या असतील त्या नक्कीच भराडी माता पूर्ण करेल ही तिच्या आणि तिने करावी अशी प्रार्थना करतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। यावेळी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा सिंधुदुर्गच्या वतीने स्वयंसहाय्यता समूहाच्या वस्तूंचे प्रदर्शन व विक्री या सिंधू सरस 2018 च्या सर्व 60 स्टॉलची व राज्य काथ्या उद्योग प्रदर्शनाची ठाकरे यांनी पाहणी केली। राजमाता जिजाऊ स्वावलंबन पुरस्काराचे वितरण व राष्ट्रीय यांत्रिकीकरण अंतर्गत लाभार्थ्यांना कृषी अवजारांचे वाटपही करण्यात आले।